हाती टाळ, खांद्यावरती विणा, मुखात विठ्ठल नामाचा गजर करत हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत नादवडे येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा पार पडला। पाहूयात। विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, गजर हरिनामाचा झेंडा वळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडला, वळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांड या हरि ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला गजर हरि नामाचा झेंडा रोविला। नांदेड केंद्र शाळेतील या छोट्या चिमुकल्यांची आज या ठिकाणी विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये ही वारी आलेली आहे। त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व माझ्या शिक्षक माता भगिनींचं मी मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो। सर्व माता भगिनींचं या माझ्या शिक्षक भगिनींचं मी मनपूर्वक स्वागत करतो। आपल्या हिंदू संस्कृतीचं वैभव आणि त्यांना वारकरी संप्रदायाची एक जाण करून देण्यासाठी या देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं या शाळेच्या चिमुकल्यांनी सालाबादप्रमाणे आपली आषाढी दिंडी या ठिकाणी वारकरी दिंडी काढलेली आहे।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं